पुढच्या बातम्यांकडे वळूयात। मंत्रिपदाबाबत नाईक कुटुंबाला जगदंबेचा आशीर्वाद असं म्हटलंय धनंजय मुंडे यांनी। दोघं मुंडे भावंड मंत्री झालो तर जमलं नाही, एकाला घरी बसावं लागलं असं धनंजय मुंडेंनी म्हटलंय। मुंडे भावंडांना आशीर्वाद द्या, धनंजय मुंडेंचं बाबूसिंग महाराजांना हे साकडं आहे। स्वर्गीय अजितदादांनी माझे जीवलग मित्र इंद्रनील नाईक साहेबांना या ठिकाणी महाराष्ट्रात मंत्री केले, म्हणजे किती नशीबवान घराणं आहे। बाबूसिंग महाराज, आम्ही किती नशीबवान दोघ जण आहोत आम्हालाच माहिती, पण हे घराणं किती मोठं आहे। हा जो जगदंबेचा आशीर्वाद आहे, आज तुम्ही पूजक आहात, आम्हा दोघांना सुद्धा तसा आशीर्वाद द्या। दोघं मंत्री झालो तर जमलं नाही, एकाला घरी बसावं लागलं।